नमस्कार, आज आपण बघूया की पुरणाची दिंड कशी बनवायची ते। नागपंचमी विशेष आजची रेसिपी आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। दिंड बनवण्यासाठी सर्वात आधी आपण पुरण बनवून घेऊया। मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे। अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती आपण आता कुकरमध्ये घालून घेऊया। कुकरमध्ये घालून त्यात आपण एक ग्लास पाणी टाकून घेऊया। मी एक वाटी डाळ घेतली आहे, त्या अंदाजाने मी एक ग्लास पाणी त्यात घातलं आहे आणि कुकर गॅसवर ठेवून गॅस ऑन करूया। दोन शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत। डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया। एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। नंतर त्यात हळूहळू पाणी टाकून व्यवस्थित असा कणकेचा गोळा बनवून घ्यायचा आहे। छान असा गोळा आपला बनलेला आहे। आता आपण हा कणकेचा गोळा 5 मिनिट रेस्ट करायला घेऊया। कुकरच्या दोन शिट्ट्याही झालेल्या आहेत, आपण चेक करूया डाळ शिजली की नाही। व्यवस्थित अशी डाळ शिजलेली आहे। आता आपण त्याच्यातील जास्तीचं पाणी काढून घेऊया। तुम्ही बघू शकता डाळ व्यवस्थित अशी मऊसूत शिजलेली आहे। आता आपण एका कढईत ही डाळ काढून घेऊया। त्यात वेलची पूड टाकून घेऊया आणि चवीनुसार आपण गूळ टाकून घेऊया। मी एक अर्धी वाटी गूळ त्यात टाकलेला आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता। आणि हा गूळ व्यवस्थित डाळीमध्ये मिक्स करून घेऊया। गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे, आता ह्या डाळीचं आपण पुरण बनवून घेऊया। चला तर मग आता दिंड बनवायला सुरुवात करूया। कणकेचे छान छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहे। आणि त्याची छान अशी छोट्या आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे। एक चमचाभर पुरण घालून त्याला व्यवस्थित चौकोनी शेप द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्या पोळीची घडी घालायची आहे। नंतर एका साईडने आपण दूध लावून घेऊया, जेणेकरून पोळी व्यवस्थित एकमेकाला चिटकेल। तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा शेप त्याला द्यायचा आहे। खूप सुंदर असं हे दिंड तयार झालेलं आहे। अशाच पद्धतीने मी अजून एक दिंड तयार करून दाखवत आहे। व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची आहे। लक्षात ठेवा, हे आवरण एकमेकावर जास्त येणार नाही, अगदी काठाला ते फोल्ड करायचं आहे। अशा पद्धतीने दिंड बनवायची आहे। अजून आपण एका नवीन पद्धतीने दिंड बनवून घेऊया।
तुम्हाला जर त्यात तूप घालायचं असेल तर मध्यभागी त्यावर आपण तूप टाकून हे आवरण बंद करूया. अशा पद्धतीने तूप घालूनही दिंड बनवू शकतात. अजून अशा आकाराचंही दिंड तुम्ही बनवू शकतात. अशा प्रकारे सर्व दिंड मी बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे स्टीम करत ठेवूया. मी एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवलेले आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यावरून मी एक चाळणी ठेवत आहे आणि त्यावर मी हळदीचे पानं घालून घेत आहे. तुमच्याकडे हळदीचे पानं नसतील तर तुम्ही केळीचे पानंही वापरू शकता किंवा मग सुती कपडाही वापरू शकतात. नंतर मी त्यावर दिंड घालून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व दिंड मी घालून घेतलेले आहेत आणि वरून झाकण ठेवून देत आहे. एक 10 ते 15 मिनिट ते व्यवस्थित वाफू द्यायचे आहेत. 15 मिनिट झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता दिंड छान अशी तयार झालेली आहे. आता ही दिंड आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. छान अशी ही दिंड तयार झालेली आहे. त्यावर तुम्ही तूप घालूनही सर्व करू शकता किंवा ड्रायफ्रूट्स घालूनही सर्व करू शकता. चला तर मग नागपंचमीला नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.